हा मोबाइलचा परिणाम है हा सगळा। इसमें दिख रहा है कि नहीं पता नहीं। वाचून दाखवणार का निघताना? आता बॅटरी राहिली आहे फक्त 10%। आता बघा आता मी निघतोय, किती शूट करू शकतो आता ते माहिती नाही मला। नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये। आणि आज आहे 28 तारीख, आज आहे शुक्रवार। आणि एकदम बघा ना, आता दिवाळी पण कशी फटाफट निघून गेली आपल्याला समजलं पण नाही। आणि गडबड अशी झाली आहे की काल मी आपल्या मोबाईलचं चार्जर आहे ना मी ऑफिसमध्ये विसरलो आहे। घाई गडबड अशी झाली आहे की काल मी आपल्या मोबाईलचं चार्जर आहे ना मी ऑफिसमध्ये विसरलो आहे। नमस्कार मंडळी, आता आपण आलो आहे, आता वाजलेत बरोबर 10:15 झालेले आहेत। आणि आपलं पेट्रोल पण भरून झालेलं आहे गाडीमध्ये। आणि अजून 5% बॅटरी बाकी आहे। आणि मी फ्रंट कॅमेराने शूट करतो आहे। ट्रायपॉड आहे तो बॅगेत राहिला आहे। ही सॉलिड अशी झोप आलेली आहे ना, आता 3 वाजले 3 है ना। माझे पण असे डोळे एकदम असे ना असे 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 झाडं पडायला लागले। आणि अक्षयची पण ती झालत आहे तो। अरे आज काय पराक्रम नाही केलास? आज काम आज ह्याने काय पराक्रम केलेला नाही आहे। लाइट कलर्स एकदम तू खड़ा होने वाला है क्या अभी? खड़ा तू आगे देख तू पहले बता आपका अचीवमेंट बता पहले। आणि इकडे मस्ती चालू आहे। 3 वाजलेले आता चहा कधी बनते ना त्याची वाट बघतो आम्ही लोक। आता चहा बनेल तर सकाळीचा झोल आहे ह्याच्यामुळेच ॲक्च्युली मी चार्जर विसरलेलो काल। काय रे मग सगळे आठवण करून दिली तुम्हाला? काय नाही आम्ही खाली उतरलो। असं नाही, कसं झालं माहिती आहे, आम्ही खाली उतरलो मी। आणि मग हा तेव्हा बोलला मला की सगळं घेतलं काय, तेव्हा मला आठवलं की चार्जर नाही घेतलं आहे। आणि मग इकडे आंटी आहे ना ती भांडी घासते, तर गडबड अशी झाली होती आपली। त्याच्यामुळे मग काय मग ते एकदम 5%वरती बॅटरी आलेली आणि काल मग मी शूट नाही करू शकतो। आपल्याकडे रिझन खूप आहे काय। मग तेच आहे ना, मग ते तुझ्यामुळेच काल विसरलो चार्जर। चला आता मस्त चहा वगैरे पिऊया, नंतर मग निघाल्यावरती बोलूया। झोप खूप येते यार आज। बोल रहा था क्या दिखा, क्या किया मैं सुबह गया था लोअर परेल से मैं अंधेरी स्टेशन उतरा, वहाँ से मैं बस पकड़ा और बस से ऑफिस तक के जितना भी मेरा रास्ता था उसमें मैंने आज फ्री स्टाइल किया और वो मैंने राइट डाउन किया। सो देख सकते हो क्या इसमें दिख रहा है कि नहीं पता नहीं। वाचून दाखवणार का? हे लास्ट फक्त आज मी चार्जर नाही विसरणार आहे। आम्ही चार्जर काढतोय, ही आपली वही बॅग भरतो, टाकला बॅगेत चार्जर। पाऊस पडल्यासारखा वाटतोय। आपण आता निघतोय घरी। एकदम मस्त थंड हवा सुटली आहे आणि थंडी पण वाढायला लागली हळूहळू। पाऊस थोडा सुरू आहे। चला आता घरी निघूया। वाजले एक्झॅक्ट 8:20 आणि घरी आलो।
आज ट्रॅफिक नव्हतं जरा पण, आणि बाई इकडे मोबाईलवरती खेळते अपर्णा तिकडे किचनमध्ये, आणि गाणं ऐकतंय. काय लावलं तिने, काय तेरा यार होऊ गे. हा मोबाईलचा परिणाम आहे हा सगळा. मी सिरियसली बोलतोय, म्हणजे लहान मुलांना ना मोबाईल जास्त द्यायला नाही पाहिजे. फार चुकीचं होणार आहे पुढे. तर बघूया, आता मस्त फ्रेश वगैरे होतो, थोड्या वेळाने बोलतो तुमच्याशी. आजचा ब्लॉग आहे ना आपला एकदम म्हणजे असं डेली रुटीनसारखाच होता. तर बघू आता ह्याच्यातून अजून आपल्याला काय काढता येते ते.